Welcome to the YouTube channel of Sri Nansagar Coaching Classes. To get more videos, please subscribe this channel. So today we are going to learn the next topic, that is microbes and some fuels. Fuels मध्ये microorganisms काय मदत आहे ते आपण बघणार आहोत. त्यानंतर बायोफ्युएल म्हणजे काय, इथे मायक्रोऑर्गॅनिझम्स किंवा मायक्रोब्स जे आहेत ते आपल्याला काय मदत करतात. त्यानंतर पोल्युशन कंट्रोलमध्ये ते आपल्याला कसे हेल्पफुल आहे. आणि जे लँडफिलिंग साईट आहे किंवा लँडफिलिंग मेथड जी आहे ही कशा प्रकारे सिवेज मॅनेजमेंटसाठी किंवा जे आपले सॉलिड वेस्ट आहे या सॉलिड वेस्टला मॅनेजमेंट करण्यासाठी कसं उपयोगात आहे ते आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. We start with the can you tell questions. So our first question is, we have to seeing in this that the different types of microorganisms that are used in the fuel or in the pollution controlling system. Okay, so which different materials are decomposed in biogas plant. मग बायोगॅस प्लांट मध्ये कोणते डिफरंट मटेरियल जे असतात that are used that are decomposed in the biogas plant. So the biodegradable substances असतात. Biodegradable substances such as animal असेल किंवा प्लांट वेस्ट असेल किंवा डंग असेल किंवा युरिन ऑफ द एनिमल्स असेल, फार्म वेस्ट असेल. सो दीज आर द डिकम्पोज्ड इन द बायोगॅस प्लांट. बायोगॅस प्लांट मध्ये अशा प्रकारे जे असेल ते शेणखत असेल किंवा मग त्यांचे जे आपण काय म्हणतो गोमूत्र असेल, बरोबर, किंवा मग अॅनिमल्स असतील मेलेले ते अॅनिमल्स असतील किंवा मग काही प्लांटचे वेस्ट असतील, बरोबर, काही फार्म वेस्ट असेल म्हणजे गवत काडी कचरा वगैरे असेल, तर हे या ठिकाणी काय होतात बायोगॅस प्लांट मध्ये डिकम्पोज्ड होत असतात. देन सेकंड क्वेश्चन इज which useful materials are obtained through it and which is a fuel out of those. So यामध्ये which useful materials are obtained through it, यामधनं कोणकोणती युजफुल मटेरियल ऑब्टेन होतात. सो द बेस्ट क्वालिटी मॅन्युअर इथे तयार होतं अँड अ फ्युएल इज ऑब्टेन फ्रॉम द बायोगॅस प्लांट. एक खत तयार होतं पहिलं म्हणजे, आणि दुसरं म्हणजे इथनं फ्युएल तयार होतं. आणि विच इज द फ्युएल आउट ऑफ दोस, यामधनं कोणतं फ्युएल येतं तर आपल्याला माहिती आहे बायोगॅस कंटेन्स अ मिथेन, बरोबर. त्यामुळे मिथेन हा फ्युएल म्हणून वापरता येतो. कार्बन डायऑक्साईड येतो किंवा सल्फर डायऑक्साईड असेल, H2S वापरला जाऊ शकतो. सॉरी, H2S असेल किंवा इन अ स्मॉल प्रपोर्शन, H2S आपण स्मॉल प्रपोर्शन मध्ये तयार होऊ शकतो. सो कार्बन डायऑक्साईड असेल किंवा H2S असेल किंवा मिथेन हा गॅस इथे तयार होतोय. सो दीज आर द फ्युएल्स that are obtained from this decomposition or from the biogas plant. The third question is decomposition occurs through which organisms. या ठिकाणी जे डिकम्पोजिशन होतं ते कोणत्या ऑर्गॅनिझमच्या मार्फत होतं. सो द मेथॅनोजेनिक बॅक्टेरिया present in the excreta of the animals bring about the decomposition of the waste matter. म्हणजे जे मेथॅनोजेनिक बॅक्टेरिया असतात जे ॲनिमलच्या एक्सक्रीटामध्ये प्रेझेंट असतात, बरोबर, म्हणजे जे ॲनिमलचं आपण काय करतो इथे गोमूत्र वापरतो किंवा शेणखत वापरतो. मग या शेणामध्ये आणि याच्यामध्ये गोमूत्रामध्ये मॅक्झिमम मिथेनोजेनिक जे बॅक्टेरिया असतात ते प्रेझेंट असतात आणि ते बॅक्टेरिया या ठिकाणचं बायोगॅस प्लांटमध्ये असलेल्या डिकम्पोज ज्या थिंग्स आहे यांचं डिकम्पोजिशन करत असतो. सो लेट्स सी मायक्रोब्स अँड फ्युएल्स. मायक्रो ऑर्गॅनिझम्स कोणकोणते फ्युएल्स हे कशा प्रकारे वापरले जातात. सो फर्स्ट वन इज गॅसियस फ्युएल असेल तर गॅसियस फ्युएल हे मिथेन म्हणून वापरलं जाऊ शकतो. दॅट कॅन बी ऑब्टेन बाय मायक्रोबियल अँड एरोबिक डिकम्पोजिशन ऑफ अर्बन ॲग्रिकल्चर अँड इंडस्ट्रियल. वी नो दॅट ॲरोबिक अँड अनएरोबिक रेस्पिरेशन. ओके, सो इथे काय होतं तर मिथेन गॅस जो आहे तो काय होतो त्याचं अनएरोबिक डिकम्पोजिशन होतं. अर्बन ॲग्रिकल्चर जे आहे ते किंवा इंडस्ट्रियल वेस्ट आहे यापासून मिथेन गॅस आपल्याला मिळतो. सेकंड इज इथेनॉल. हे गॅसियस होतं, हे लिक्विड फॉर्म मध्ये आहे. इथेनॉल किंवा अन अल्कोहोल इज अ क्लीन, इज अ स्मोकलेस फ्युएल आहे, बरोबर, त्याला क्लीन फ्युएल म्हटलं जातं. दॅट इज ऑब्टेन ड्युरिंग द फर्मेंटेशन ऑफ मोलॅसिस बाय द ईस्ट सॅक्रोमायसिस. म्हणजे जे ईस्ट आहे याच्याशी जर मोलॅसिसचं फर्मेंटेशन घडून आणलं तर आपल्याला इथेनॉल अल्कोहोल हे लिक्विड फॉर्म मध्ये असलेलं फ्युएल मिळतं. देन हायड्रोजन गॅस आहे. हायड्रोजन गॅस इज अ कन्सिडर्ड टू बी द फ्युएल ऑफ फ्युचर. हायड्रोजन गॅस जो आहे तो फ्युएल म्हणून वापरला जाणार आहे, पण तो आता वापरला जात नाही, फ्युचरमध्ये वापरला जाऊ शकतो. हायड्रोजन गॅस इज अ रिलीज ड्युरिंग द बायोफोटोलिसिस ऑफ वॉटर इन विच द बॅक्टेरिया परफॉर्म द फोटो रिडक्शन. हायड्रोजन गॅस कुठे तयार होतो किंवा कसा रिलीज होतो तर फोटोलिसिस जेव्हा होतं वॉटरचं त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे बॅक्टेरिया ऍड करतात, हे बॅक्टेरिया बायोफोटोलिसिस प्रोसेस करतात वॉटरमध्ये, त्यावेळेस तिथनं हायड्रोजन गॅस रिलीज होतो, बरोबर. त्यामुळे त्याला फोटो रिडक्शन प्रोसेस म्हणतात. Similar to the fuels, various industrial chemicals are also produced through the microbial processes. फ्युएल जसे तयार होतात तसे व्हेरियस
जे इंडस्ट्रियल केमिकल्स असतात ते सुद्धा काय होतात या ठिकाणी प्रोड्यूस्ड होत असतात. सो फॉर एक्झाम्पल व्हेरियस अल्कोहोल्स असेल, ॲसिटोन असेल, ऑर्गॅनिक ऍसिड्स असतील, फॅटी ऍसिड असतील, पॉलिसॅकराइड्स असतील, दॅट आर ऑल्सो युजफुल ॲज अ रॉ मटेरियल्स इन द केमिकल इंडस्ट्री. जी मायक्रोबियल प्रोसेसेसमुळे तयार होतात ते रॉ मटेरियल म्हणून केमिकल इंडस्ट्रीमध्ये वापरले जाऊ शकतात. सम ऑफ दीज आर युजफुल ॲज अ रॉ मटेरियल फॉर द प्लास्टिक अँड फूड प्रोडक्ट्स. मग काही जे यामधले जे मटेरियल आहे हे रॉ मटेरियल जे आहे ते प्लास्टिक आणि फूड प्रोडक्ट्स मध्ये वापरले जातात. सो दिस इज ऑल अबाउट द मायक्रोब्स अँड फ्युएल्स दॅट आर युज्ड the fuel that is made up of with the microorganisms or the some other chemicals that are used in the chemical industry that are made using the microorganisms or microbial processes. Then next is you have a biofuel production. Biofuel production. So इथे तुम्हाला fuel बद्दल बोलायचंय. So observe the figure and discuss about the biofuel. So biofuel जे आहे ही बायोफ्युएल इथे तुम्हाला दिसतंय. ही जी डायग्राम आहे ही इम्पॉर्टंट आहे. ही डायग्राम तुम्हाला पेपरमध्ये दिली जाऊ शकते आणि दिली जाते किंवा मग यावरती क्वेश्चन असू शकतो. डायग्राम दिल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हे नेम्स दिलेले नसतील, बरोबर, आणि तुम्हाला इथे 1 2 3 4 असे नंबरिंग दिलेले असेल आणि यू हॅव टू नेम इट. तुम्हाला त्याला नेम द्यावं लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला यांचे नंबरिंग किंवा जे नाव आहे ते लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. सो इथे तुम्हाला दिसतंय की इथे काय आहे, कन्व्हर्जन ऑफ सेल्युलोज टू ग्लुकोज. आता आपण सुरुवात कुठनं करूया, बायोमास आहे हार्वेस्टिंग पासून करूया. तुम्हाला माहिती आहे बायोमास आहे सोलर एनर्जी प्लस CO2. आता CO2 कुठून आला तो आपण बघूया. पण सोलर एनर्जी आणि CO2 यांना एकत्र येऊन काय होतं, जे काही प्लांट असतात यांच्यामध्ये फूड काय होतं, सेव्ह होतं, जे बायोमास म्हटलेलं आहे त्याला, बरोबर. त्याला हार्वेस्ट केलं तर काय होतं, हार्वेस्टिंग करून आणलं जातं. मग नंतर त्याचं थ्रेशिंग केलं जातं. थ्रेशिंग करून त्याला सेल्युलोज बनवलं जातंय. म्हणजे ते कन्व्हर्जन ऑफ सेल्युलोज टू ग्लुकोज आहे. सेल्युलोजचं कन्व्हर्जन ग्लुकोज मध्ये करण्याचं काम कारखाना करत असतो, बरोबर. आणि मग ग्लुकोज मध्ये झालं की शुगर फॉर्म होते, बरोबर. ह्या शुगर पासनं जे राहिलेले आहे लिक्विड फ्युएल प्रोडक्शन थ्रू द फर्मेंटेशन. मग आता त्या ठिकाणी जे मोलॅसिस वगैरे असेल तर त्याचं काय केलं जातं, लिक्विड फ्युएल प्रोडक्शन केलं जातं त्याच्या फर्मेंटेशनमुळे. त्यामुळे तिथनं काय तयार होतं, बायोफ्युएल तयार होतं. ह्या बायोफ्युएलचा वापर हा तुमचं एरोप्लेन असेल किंवा ट्रक असेल किंवा कार असेल यामध्ये हे बायोफ्युएल वापरलं जातं. त्यांचं बर्निंग तिथे झाल्यानंतर त्यातनं CO2 रिलीज होतो आणि हा CO2 पुन्हा सोलर एनर्जी बरोबर हे बायोमास पुन्हा ते काय करत असतात, पुन्हा प्लांट त्यांचं फूड तयार करत असतात युझिंग द CO2. ओके, सो दिस इज a one cycle is given here. So biofuel is an important among the renewable source of good energy. Biofuel हे important आहे किंवा रिन्युएबल सोर्स आहे तो गुड एनर्जीचा. दिस फ्युएल्स आर अवेलेबल इन सॉलिड, दॅट इज सॉलिड फॉर्म मध्ये ते अवेलेबल असते आपल्याला. कोल असेल किंवा डंग असेल किंवा क्रॉप रेसिड्यू असेल ते सॉलिड फ्युएल आहे. यासाठी वापरलं जाणारं कोळसा असेल किंवा मग शेण आहे, शेणाच्या गोवऱ्या असतील किंवा क्रॉप रेसिड्यू असेल, झाड तोडल्यानंतर जे उरतं ते. नंतर लिक्विड फॉर्म मध्ये व्हेजिटेबल ऑइल्स असतील, काही अल्कोहोल असेल तर हे लिक्विड फॉर्म मध्ये आपल्याला फ्युएल आहे. गॅसियस फॉर्म मध्ये गोबर गॅस किंवा कोल गॅस हे गॅसियस फॉर्म मध्ये असलेले बायोफ्युएल आहे. सो दिस फ्युएल्स आर इझिली अवेलेबल इन द प्लेंटी ऑफ क्वांटिटी. म्हणजे तुम्हाला जास्त प्रमाणावरती हे फ्युएल्स अवेलेबल आहे. सो दीज आर द रिलायबल फ्युएल्स ऑफ द फ्युचर. आणि हे काय रिलायबल फ्युएल्स आहे ऑफ द फ्युचर. कारण भविष्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आत्ताचे असलेले नॉन रिन्युएबल जे सोर्सेस आहे ते रिन्यू होणार नाहीये, बरोबर. आणि त्यामुळे आपल्याला रिन्युएबल सोर्सेस ऑफ एनर्जीचाच वापर करत जायचा आहे. म्हणून फ्युचरमध्ये हे बायोफ्युएल आपल्याला इम्पॉर्टंट असणार आहे किंवा रिलायबल फ्युएल्स असणार आहे. देन लेट्स सी मायक्रोबियल पोल्युशन कंट्रोल. म्हणजे पोल्युशन कंट्रोलमध्ये ह्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा काय उपयोग आहे. आतापर्यंत आपण बघितलं की फ्युएल्समध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम वापरले जातात. फूड इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम, वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम वापरतात. तसं पोल्युशन कंट्रोलमध्ये सुद्धा ह्या मायक्रोबचा वापर केला जातो किंवा मायक्रोबियल पोल्युशनचा मायक्रोबियल म्हणजे पोल्युशनचं कंट्रोल जे आहे ते करण्यासाठी मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर केला जातो. सो सॉलिड वेस्ट असेल, सीवेज असेल किंवा व्हेरियस पोल्युटंट्स आर एव्हर इन्क्रीजिंग विथ इन्क्रीज इन द पोल्युशन. सॉलिड वेस्ट असेल किंवा सीवेज असेल, व्हेरियस पोल्युटंट्स असतील, हे इन्क्रीज झालेले आहे आणि त्यामुळे काय झालंय, पोल्युशन इन्क्रीज झालेलं आहे आपल्या आजूबाजूला, बरोबर. कारण सॉलिड वेस्ट खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे.
सिवेज पण वाढलंय, सांडपाणी पण वाढलेलं आहे आणि पोल्युटंट्स पण वाढलेले आहेत. त्यामुळे पोल्युशन खूप मोठ्या प्रमाणावर इन्क्रीज झालेलं आहे. अलॉंग विथ इट एव्हर इन्क्रीजिंग डिसीजेस अँड डिग्रेडेशन ऑफ एन्व्हायरमेंट अँड द वर्ल्ड वाईड प्रॉब्लेम्स. त्यामुळे काय होतंय की त्यामुळे डिसीजेस सुद्धा वाढत चाललेले आहे आणि एन्व्हायरमेंटचं डिग्रेडेशन होतंय. डिसीजेस वाढणं आणि एन्व्हायरमेंटचं डिग्रेडेशन होणं हा वर्ल्ड वाईड प्रॉब्लेम सध्याच्या काळामध्ये झालेला आहे. बरोबर. सो इस्पेशली सिटीज इन अ डेन्सली पॉप्युलेटेड कंट्रीज लाईक इंडिया आर अफेक्टेड विथ दिस प्रॉब्लेम. आणि जास्त करून याचा जो परिणाम आहे तो कोणावरती झालेला आहे की ज्या सिटीज आहे किंवा जे कंट्री आहे ती डेन्सली पॉप्युलेटेड आहे. इंडिया सारखी जी म्हणजे आपला भारत देश जो आहे तो जास्त पॉप्युलेशन आहे. बरोबर. या ठिकाणी हा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणावर आढळून येत असतो. So life of the future generation will be difficult if these problems are not solved at right time and right extent. मग जर फ्युचर जनरेशन जे आहे या ठिकाणचं अशा प्रकारच्या देशांवरती जो हा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे तर या प्रॉब्लेम जर तसाच राहिला तर जी फ्युचर जनरेशन आहे यांची लाईफ डिफिकल्ट होणार आहे आणि त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होणार आहे. अँड दॅट आर जर तुम्ही ही डिफिकल्टी पटकन सॉल्व्ह केली नाही किंवा ह्याच टाइमला दिस प्रॉब्लेम्स आर नॉट सॉल्व्ह ॲट राईट टाइम, जर तुम्ही राईट टाइम वरती हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही, राईट एक्सटेंटने जर सॉल्व्ह केलं नाही तर भविष्यामध्ये हे खूप घातक ठरू शकतं. बरोबर. त्यामुळे जो आता एन्व्हायरमेंटचं डिग्रेडेशन चालू आहे किंवा जे पॉप्युलेशन आहे ते कंट्रोल करणं किंवा डिग्रेडेशन ऑफ एन्व्हायरमेंट इथे स्टॉप करणं यासाठी नवीन नवीन योजना करणं. बरोबर. यासाठी नवीन नवीन जे थिंग्स आहे त्यांचा स्टडी करणं हे गरजेचं आहे. बरोबर. सो लेट अस सी द रोल ऑफ मायक्रोब्स इन द एन्व्हायरमेंट. मग एन्व्हायरमेंटमध्ये जसा हा ह्युमन बिईंगने ही पोल्युशन घडवून आणलेलं आहे की नाही, मग जसं पोल्युशन ह्युमनने घडवून आणलंय त्यांचंच काम आहे की ते पोल्युशन कंट्रोल करणं. पण ते कंट्रोल करण्यासाठी मायक्रो ऑर्गॅनिझम सुद्धा मदत करत असतात, कारण हे जे वेस्ट आहे या वेस्टला डिकम्पोज करण्याचं काम मायक्रो ऑर्गॅनिझम करतात. सो लेट अस सी द रोल ऑफ मायक्रोब्स इन द एन्व्हायरमेंट. मायक्रो ऑर्गॅनिझम हे खूप महत्वाचा रोल प्ले करत असतात एन्व्हायरमेंटमध्ये आणि तो म्हणजे डिकम्पोजिशनचा. सो यू ऑलरेडी नो दॅट द मायक्रोब्स आर युज्ड फॉर द डिस्पोजल ऑफ सॉलिड वेस्ट थ्रू द बायोगॅस प्लांट अँड कंपोस्ट प्रोडक्शन. तुम्हाला माहिती आहे की जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे यांचा उपयोग जे डिस्पोजल सॉलिड वेस्ट आहे याचा उपयोग बायोगॅस प्लांटमध्ये केला जातोय आणि मायक्रो ऑर्गॅनिझम त्याला डिकम्पोज करून कंपोस्ट प्रोडक्शन तयार करत असतात. सो हाऊ द अर्बन वेस्ट दॅट इज अक्युमुलेटेड इन टर्म्स ऑफ टन्स मे बी डिस्पोज्ड ऑफ. काय होत असेल की जे शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती टन मध्ये जेव्हा हा सॉलिड वेस्ट आहे तो तयार होतो तर याला कसं डिस्पोज ऑफ केलं जात असेल, म्हणजे काय केलं जात असेल तर या ठिकाणी बेस्ट वे किंवा एक वे नेहमी वापरला जातो जनरली आणि तो म्हणजे कोणता, तर तो म्हणजे त्याला जाळून टाकलं जातं. पण तुम्हाला माहिती की जाळल्यानंतर तरीही सुद्धा त्याचं एक्स्ट्रॅक्ट तिथे राहतच. त्यानंतर तिथे जी एअर पोल्युशन आहे तेही घडतंच. बरोबर. त्यामुळे याचा बेस्ट वे आहे की तुम्ही याला काय केलं पाहिजे की याला डम्प केलं पाहिजे जमिनीमध्ये. याला या वेस्टला म्हणजे जो वेस्ट डिग्रेडेबल आहे, जो वेस्ट डिकम्पोजिशन ज्याचं होऊ शकतं अशा वेस्टला तुम्ही खड्डा करून त्याला काय करा त्या ठिकाणी गाडा. बरोबर. त्यामुळे त्याचं काय होऊ शकतं, चांगल्या प्रकारचं खतही तयार होऊ शकतं आणि हा जो सॉलिड वेस्टचा जो पसारा आहे तोही कमीत कमी होऊन पोल्युशन कंट्रोलमध्ये येऊ शकतं. आणि जे डिग्रेडेबल नाहीये त्याचा तुम्ही रियूज करा, त्यापासून नवीन वस्तू बनवा. बरोबर. सो याचा वापर आपण या ठिकाणी केला पाहिजे. तर यासाठी आपल्याला सॉलिड वेस्ट कंट्रोल करण्यासाठी जे तुम्ही डिग्रेडेबल थिंग्स आहे याला तुम्ही काय करणार आहात तर त्याला लँड फिलिंग साईटचा जर वापर केला, जे लँडफिल साईट जी आहे ही जर तुम्ही मॉडर्न लँडफिल साईट जर वापर केला त्यामुळे मोठ्या प्रमाणावर सॉलिड वेस्ट जे आहे ते कमी होऊ शकतं. तर यासाठी तुम्हाला इथे दिलेले आहे लँड फिलिंग साईट. सो लेट्स थिंक, यू हॅव सम क्वेश्चन्स हिअर. लेट्स थिंक क्वेश्चन्स. फर्स्ट वन इज द वाय इट इज आस्क्ड टू बी सिगरेटेड अ वेट अँड ड्राय वेस्ट इन ईच होम. प्रत्येक घरामध्ये असं सांगितलं जातं की वेट वेस्ट आणि ड्राय वेस्ट सेपरेट करा. बरोबर. So the wet waste decomposes on its own as a most of the matter there in the biodegradable. जे वेट वेस्ट असतं ते काय होतं की स्वतःहून त्याचं डिग्रेडेशन होत असतं, कारण त्याच्यातले खूप साऱ्या वस्तू ह्या डिग्रेडेबल असतात त्यामुळे त्याचं डिकम्पोजिशन फास्टली होतं. बरोबर. बट दिस वेस्ट कॅन बी कन्व्हर्टेड इन टू द मॅन्युअर बाय कंपोस्टिंग. आणि त्यामुळे हे जे वेट वेस्ट असतं याचं जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर त्याला जर ठेवलं तर त्यामुळे त्याचं काय होऊ शकतं, त्याचं डिकम्पोजिशन होऊन चांगल्या प्रकारचं मॅन्युअर खत तयार होऊ शकतं. बरोबर. बट द ड्राय वेस्ट कॅन बी पिक्ड अप बाय द सम भंगरवाला वगैरे जे असतात ना, तर यांच्याकडनं ड्राय वेस्ट जे आहे ते त्यांच्याकडे दिलं पाहिजे.
दिस वेस्ट कॅन बी रियुज्ड ऑर रिसायकल. त्यामुळे त्या वेस्टचं काय होतं, रियूज होतं किंवा ते रिसायकल केलं जाते. So therefore, if the dry and wet waste are kept separately, the solid waste management becomes much easier. जर ड्राय वेस्ट आणि वेट वेस्ट जर आपण सेपरेट ठेवलं तर ते सॉलिड वेस्ट जे आहे ह्या सॉलिड वेस्टचं मॅनेजमेंट करणं आपल्याला इझी जाणार आहे. कारण ड्राय वेस्ट आणि वेट वेस्ट जर आपण सेपरेट ठेवलं तर सॉलिड वेस्टचं जो पोल्युशन होत आहे ते इथे होणार नाहीये, ते सेपरेट होणार आहे. बरोबर आहे. सो on the contrary, if the everything is dumped indiscriminately, it adds to the total volume of the solid waste, and this becomes unmanageable, and therefore the reduce of problem solid waste management. So the dry and wet waste segregation must be done at every point source. त्यामुळे ड्राय वेस्ट आणि वेट वेस्ट हे प्रत्येक पॉइंट सोर्स म्हणजे प्रत्येकाने ड्राय वेस्ट आणि वेट वेस्ट जर सेपरेट ठेवलं त्यामुळे तो सॉलिड वेस्ट जे मॅनेजमेंट करणं आहे ते सोपं जाणार आहे. ओके, सो दॅट इज वाय इट इज आस्क्ड दॅट सिग्रेटेड वेट अँड ड्राय वेस्ट सेपरेटली. ओके, द नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज डन विथ द सिग्रेटेड वेस्ट. ही सिग्रेटेड वेस्ट आहे याच्यासोबत काय केलं जातं तर बिग सिटीज मध्ये काय केलं जातं, देयर इज अ मेकॅनिझम टू पिक सॉलिड वेस्ट every day or even at twice day at some places. So the segregated garbage is taken by the municipal garbage trucks on the landfilling sites, and here the buried deep into the ground. So the dry waste that can be reused or recycled, and it is sold for the recycling units. मग याच्यासाठी काय केलं जातं तर जी महापालिका असतात, नगरपालिका असतात, त्यांच्या गाड्या येतात प्रत्येक घरामध्ये आणि त्या घराच्या त्या ठिकाणी आल्यानंतर ते जे ड्राय आणि वेट वेस्ट असेल ते सेपरेटली त्यामध्ये डम्प केलं जातं त्या ट्रक्समध्ये. आणि मग जे ड्राय वेस्ट आहे ते काय केलं जातं रिसायकल किंवा रियूज साठी केलं जातं, दिलं जातं रिसायकलिंग युनिटला, आणि जे वेट वेस्ट आहे याला काय केलं जातं डम्प केलं जातं. ही जी लँड फिलिंग साईट आहे ती आपल्याला हेच गोष्ट सांगते की जे वेट वेस्ट आहे याचं डम्पिंग कसं करायचं किंवा यातनं कंपोस्ट कसं बनवायचं. देन विच इज अ मोस्ट अप्रोप्रिएट मेथड ऑफ डिस्पोजल ऑफ ड्राय वेस्ट. ड्राय वेस्टची मोस्ट अप्रोप्रिएट मेथड जी आहे डिस्पोजलची ती म्हणजे रियूज अँड रिसायकल. द मोस्ट अप्रोप्रिएट मेथड ऑफ डिस्पोजल ऑफ द ड्राय वेस्ट म्हणजे तुम्ही त्याला रियूज करा, रिसायकल करा, ही त्याची मोस्ट अप्रोप्रिएट मेथड आहे. सो लेट्स सी द लँड फिलिंग साईट. लँड फिलिंग साईट काय आहे ती बघूया. सो डिग्रेडेबल वेस्ट बिलिंग accumulated in urban areas is used for this purpose. डिग्रेडेबल म्हणजे वेट वेस्ट इथे वापरलं जातं. Then large pits are dug in open spaces far away from the residential area, and those pits are aligned with the plastic sheets as precaution against the pollution of the soil due to the leaching of toxic and harmful materials. मग इथे काय केलं जातं एक मोठा खड्डा खणला जातो. लार्ज पीट्स आर डग इन द ओपन स्पेसेस. पण तो जो खड्डा असेल तो कुठे खणला जातो ओपन स्पेसला रेसिडेंटल एरियाच्या बाजूला म्हणजे रेसिडेंटल एरियापासून दूर अशा अंतरावरती. ओके, मग त्या पीट्सला काय केलं जातं प्लास्टिक शीट लावलं जातं. कशासाठी तर जे काही प्रिकॉशन घेतली जाते की जे काही त्याच्यामध्ये डिकम्पोजिशन होईल तर त्यातनं काही ज्या टॉक्सिक सबस्टन्सेस तयार होतील तर ते सॉइलमध्ये मिक्स होऊ नये आणि त्यामुळे सॉइलचं इरोजन होऊ नये किंवा सॉइलचं पोल्युशन होऊ नये यासाठी हा पेपर तिथे आथरला जातो किंवा पेपर तिथे काय केला जातो लाईंड अप केला जातो म्हणजे तिथे तो पेपर त्याला कव्हर केला जातोय अगोदर सॉइलला. बरोबर, मग त्यानंतर काय केलं जातं सॉइल जे असेल त्या खड्ड्यामध्ये अगोदर प्लास्टिक शीट कव्हर केलं. मग नंतर काय केलंय कॉम्प्रेस्ड वेस्ट इज अ डम्प इन पीट. कॉम्प्रेस्ड वेस्ट आहे म्हणजे जे सॉलिड वेस्ट आपल्याला भेटलंय वेट ते काय करायचंय डायरेक्टली न ठेवता ते कॉम्प्रेस करून ठेवायचं म्हणजे जास्तीत जास्त तिथे जास्तीत जास्त जे वेस्ट आहे ते त्या ठिकाणी बसू शकतं. Lid is covered with the layers of soil. Okay, so it is covered with the layers of soil, sawdust, leafy waste and the specific biochemical. मग नंतर त्या वेस्ट वरती काय टाकायचं आपल्याला माती टाकायची आहे, सॉडस्ट टाकायचं आहे, काही लिफी वेस्ट असतील ते टाकायचे आणि स्पेसिफिक बायोकेमिकल टाकायचे. अँड द बायोरिएक्टर आर मिक्स ॲट सम प्लेसेस. आणि बायोरिएक्टर मिक्स केले की काय होतं त्याचं डिकम्पोजिशन स्टार्ट होते. मायक्रोब्स प्रेझेंट इन द सॉइल अँड अदर टॉप लेयर्स डिकम्पोज द वेस्ट. ते त्याला डिकम्पोज करतात आणि कम्प्लिटली फिल्ड पीट इज असेल दॅट इज सील्ड विथ द सॉइल स्लरी. आणि पूर्ण नंतर तो खड्डा भरल्यानंतर पूर्ण ते वेस्ट त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर तो भरल्यानंतर काय केलं जातं तर त्याच्यावरती सॉइल स्लरी केली जाते. म्हणजे काय तर मातीचा एक असं चिखल तयार केला जातो आणि त्याने ते लिपून घेतलं जातं पूर्णपणे ते पॅक करून घेतलं जातं आणि त्यामुळे बेस्ट क्वालिटीचं कंपोस्ट इथे फॉर्म होतं काही दिवसांमध्येच. अँड सच लँड फिलिंग साइट्स कॅन बी रियूज आफ्टर द रिमूव्हल ऑफ कंपोस्ट. म्हणजे काही दिवसांमध्येच तिथे चांगल्या प्रकारचं कंपोस्ट खत तयार होतं आणि ते खत तुम्ही वापर करू शकता त्याचा. ते खत काढल्यानंतर तो खड्डा तुम्ही परत दुसऱ्या कंपोस्ट साठी वापरू शकता.
ओके, सो इथे तुम्हाला मॉडर्न लँडफिल साईट दिलेली आहे. इथे मोठ्या प्रमाणात खड्डा खणला जातोय, बरोबर. त्या खड्ड्याला प्लास्टिक कोटिंग केलं जातं, बरोबर. प्लास्टिक कोटिंग केल्यानंतर काय केलं जातं, आता ते वेल टू मॉनिटर ग्राउंड वॉटर लेवल, आणि जी ग्राउंड वॉटर लेवल आहे ते मॉनिटर केलं जाते की त्या पाण्याच्या वर घ्यायचा आहे खड्डा. नंतर कलेक्शन ऑफ सिवेज इथे केलं जाते. सॉइल कव्हर आहे, देन प्रोसेसिंग ऑन द सिवेज आहे, सिवेज वरती पण प्रोसेसिंग केलं जाते. मिथेन गॅस तयार होतो आणि यामुळे आपल्याला इथे गॅस पण मिळू शकतो. सो दिस इज मॉडर्न लँडफिल साईट आहे. म्हणजे इथे सिवेज मॅनेजमेंट मध्ये सुद्धा आपण या पद्धतीने करू शकतो, आणि जे लँडफिल साईट्स आहे ते पण या ठिकाणी केलं जाते. तर इथे मिथेन गॅस पण तुम्हाला मिळू शकतो, तर तुम्ही जेव्हा सिवेज वरती प्रोसेसिंग कराल त्यावेळेस. ओके, सो दिस इज द लँडफिल साईट दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द मॅनेजिंग द दॅट वेट और ड्राय वेस्ट असेल किंवा वेट वेस्ट मॅनेजिंग करण्यासाठी ही लँडफिल साईट इम्पॉर्टंट आहे. आणि याचा आपल्याला फायदाच आहे, कारण आपल्याला त्यातनं कंपोस्ट खत मिळत असतं.